रुपयाला जेवढं भाव करू राहिलं तेवढं आता लॉकडाऊन ना माहिती जाताना पोपटने माचीसनी पुडी 1 रुपयानी दे भाई. सुनानी डब्बी बी 1 रुपयानीच दे. आता 2 रुपयानी. हा ब मरशे अबाई पोपट 7 रुपया 7 आणि पोपट 2 रुपयानं तो 2 रुपयानं दिसे. 1 रुपयानं रहसे तो 1 रुपयानं दिसे. 5 रुपयानं रहसे तो 5 रुपयानं दे. हमारा गाँव में भी एवढं पाप गुगू करा फिरी करावं पण या गाम करा घरा त्यात असते कारगे तांदूळ गुजपेटी तांदूळ रुवा द्यायचा पुढे 5 रुपयानं 5 रुपयानं द्यायचं. हा ते लॉकडाऊन मध्ये 5 रुपये सध्या लॉकडाऊन खतम हो गया मोल गरमी है 4 रुपये मला मार्केट में 4 रुपयानं 4 रुपयानं मोल कर. 1 रुपया काढून ना तो शोध हो दो. केतरानी 5 रुपयानी 3 रुपयानी मिरची ठेवली. तीन